राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीला मोठा झटका बसला असून वंचित बहुजन आघाडीसह लहुजी शक्ती सेना आरपीआय तसेच फुले शाहू आंबेडकर चळवळीतील पदाधिकाऱ्यांनी आमदार प्राजक्त तनपुरे यांना मताधिक्य देण्याचा निर्णय पत्रकार परिषदेत जाहीर केला. राहुरी येथील आमदार तनपुरे कार्यालयामध्ये आयोजित पत्रकार परिषदेत आंबेडकर चळवळीचे बाळासाहेब जाधव वंचितचे जिल्हा महासचिव निलेश जगधणे आरपीआय संघटनेचे बाळासाहेब शिंदे वंचितचे संपर्क प्रमुख पिंटू नाना साळवे महिला युवा जिल्हाध्यक्ष छायाताई दुशिंग वंचितच्या जिल्हा उपाध्यक्ष आयनोर पठाण धम्मवेदा जाधव यांच्यासह विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येत आमदार तनपुरे यांना जाहीर पाठिंबा दिलाय. याप्रसंगी बाळासाहेब जाधव निलेश जगधणे बाळासाहेब शिंदे यांनी मनोगत व्यक्त करीत आमदार तनपुरे यांच्यासारख्या विकासात्मक चेहऱ्याला पुन्हा संधी देण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं. राहुरी परिसरात कधीही गट तट पक्ष न पाहता सर्वांच्या भावना जाणून घेत विकास कामं करणारे आमदार तनपुरे यांच्यासाठी आम्ही मैदानात उतरणार आहोत. राहुरी मतदारसंघामध्ये सर्व जातीधर्माला सोबत घेत आमदार तनपुरे यांनी एकात्मता जोपासली आहे तर जातीधर्मामध्ये तेढ निर्माण करीत तरुणांना गुन्हेगार बनवण्यात मागील काळात कुणाचा पाठबळ होता हे राहुरीकरांनी पाहिलं आहे. सर्वांना सोबत घेऊन राहुरी परिसराचे नंदनवन करण्यासाठी आम्ही पाठिंब्याचा निर्णय घेतल्याचं या पदाधिकाऱ्यांनी बोलताना सांगितलंय. हो घातलेला आहे विधानसभा निवडणुकीसाठी 2014, 2019, 2024 असे तीन पंचवार्षिक काय मिळवली शक्तीसेना महायुतीचे अधिकृत घटक पक्ष असताना यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचं विधान परिषद असो विधानसभेला कुठल्याही प्रकारची उमेदवारी दिली नाही व आमचे कुठले काम केले नाही म्हणून आज या ठिकाणच्या उमेदवारांचा आम्ही विरोध करून आता हे आमचं घटक पक्षाचं पत्र असून या ठिकाणी 8 नंबरला लवजी शक्तीसेना हे घटक पक्ष आहे तरी आम्ही आज या ठिकाणी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्राजक्त दादा तनपुरे यांना परिपूर्ण लवजी शक्तीसेनेच्या पाठिंबा देत असून आम्ही त्यांच्या विजयासाठी परिपूर्ण प्रयत्न करणार आहोत. आज या ठिकाणी जर राहुरी नगर पातळी मतदारसंघाची जर उमेदवारांची संख्या बघितली तर आमच्या आंबेडकर चळवळीतील 3 ते 4 उमेदवार या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि ते 3 ते 4 उमेदवार त्या ठिकाणी रिंगणात असताना जर मताचं विभाजन झालं तर दलित आदिवासी अल्पसंख्याक यांना जो घातक असणारा पक्ष आहे तो भाजप पक्ष या ठिकाणी निवडून येईल असं होऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी मी निलेश जगधणे पिंटू नाना साळवे आम्ही सर्वांनी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा राजीनामा देऊन आम्ही प्राजक्त दादा तनपुरे यांच्या प्रचारार्थी या ठिकाणी सुरुवात करणार आहोत आणि आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आवाहन करणार आहे मी की आपण सर्व दलित आदिवासी अल्पसंख्याक बांधवांनी मताचं विभाजन टाळून मान्य प्राजक्त दादा तनपुरे यांना मतदान करावं आणि 2009 मध्ये जी घटना घडली की या राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे नेते खासदार बाप्पूसाहेबजी तनपुरे यांचा जो पराभव झाला आणि आपल्या तालुक्याला मंत्रीपदाच्या संधीपासून आपल्याला थांबावं लागलं आणि आज या मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात या ठिकाणी उद्धव ठाकरे असतील या ठिकाणी शरद पवार साहेब असतील आणि काँग्रेसची सत्ता येणार आहे आणि या ठिकाणी प्राजक्त दादा तनपुरे या ठिकाणी कॅबिनेट मंत्री होणार आहेत आणि कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर या राहुरी तालुक्यामध्ये MIDC असेल या ठिकाणी मोठ्या मोठ्या प्रकल्प येणार आहेत आणि राहुरीचा विकास होणार आहे. हा विकासाचा गाडा आमच्यामुळे रुखू नये म्हणून आम्ही सर्व फुलेशाहू आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते मिळून आज प्राजक्त दादांना या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे म्हणून या ठिकाणी आम्ही मोठ्या ताकदीने प्राजक्त दादांचा विजय होईल असा आम्हाला ठाम आमचा भूमिका आहे विश्वास आहे. आज आम्ही पूर्ण राहुरी तालुक्याच्या वतीने या ठिकाणी असं बहुजन समाजाला दलित मुस्लिम बांधवांना मातंग बांधवांना आव्हान करतो की दादा हे जे नेतृत्व आहे हे जातीपाती पलीकडचं नेतृत्व आहे. दादांच्या कार्यकाळामध्ये जे विकासाचे कामं झाले ते बहुजन समाजासाठी प्रामुख्याने दलित समाजासाठी चांगल्या प्रकारे या ठिकाणी झालेले आहेत. आपण पाहतो मतदारसंघामध्ये रस्त्याचा प्रश्न असन शेतकऱ्याच्या डीपीचा प्रश्न असन ग्रामस्थांच्या गावाचा पाण्याचा प्रश्न असेल त्या ठिकाणी जलजीवनच्या माध्यमातून दादांनी आत्ता म्हणजे अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रश्न सोडवले. आम्ही अनेक वेळा दादांना मंत्री असताना येऊन भेटलो आमच्या आड्या अडचणी सांगितल्या दादांनी त्या चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सोडवल्या आणि तनपुरे कुटुंब आणि तनपुरे घराणे जे आहे ह्या तालुक्याला वारसा आहे. आपण विद्यापीठ पाहतो कोणाच्या पुण्याईने आणले तनपुरे दादांच्या पुण्याईने आणले. दुसरी गोष्ट नगर राहुरी तालुक्यामध्ये आतापर्यंत दलित आणि बौद्ध समाजामधून की आपले पंचायत समितीचे सभापती पद असेल सन्मानाने आमच्या ओताईंना दिलं
दुसरी गोष्ट राहुरी नगरपालिकेचं नगराध्यक्षाचं पद असेल ते आमच्या साव्या ताईंना दिलं, म्हणजे तंत्रे कुटुंबी जे आहे हे पूर्ण बहुजन समाजाला बरोबर घेऊन जाणार कुटुंब आहे। आणि अशा वेळेस दादांचे हात बळकट करण्यासाठी दादांना प्रामुख्याने ते म्हणजे आम्ही आज आमचा असा विश्वास आहे, आम्ही पूर्ण फिरलेलो आहे, आम्ही फिरत आहे पूर्णतः 100% या ठिकाणी दादा 50,000 मतांनी या ठिकाणी निवडून येणार आहे। आणि मी परत एकदा या ठिकाणी बहुजन समाजाला दलित मागासवर्गीय मुस्लिम मातंग बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की आता आपल्याला संधी आलेली आहे आणि आपण आदरणीय शरद चंद्रजी पवार खासदार यांच्यावर विश्वास ठेवून दादांना आपल्याला निवडून द्यायचंय एवढीच या ठिकाणी विनंती करतो। थांबतो, जय भीम जय महाराष्ट्र। या प्रसंगी प्रास्ताविक संतोष आघाव यांनी केलं, संजय साळवे, सुरेश निमसे, सुरेश म्हसे, वायन तनपुरे, नरेंद्र शिंदे, आदिनाथ तनपुरे, भास्कर आल्हाट, हरिदास जाधव, मीनाताई धाडगे आदीही यावेळी उपस्थित होते। एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी।